नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्धा शहर चालक पोलीस भरती 2019 मध्ये विचारलेला प्रश्न 4चा 3.5 चा घात इस टू 2चा 5वा घात यांचे अंतिम गुणोत्तर किती? तर अशा टाईपच्या गणिताला कसं सॉल्व्ह करणार? तर इथे जो पॉवर आहे हा पॉइंट मध्ये आहे, म्हणजे 4चा 3.5. आता हा रेशो दिलेला आहे, म्हणजे एकंदरीत हा भागाकारामध्ये आहे, भागीला भागीला 2चा 5वा घात. आता 4ला मी 2 गुणिला 2 असं पण लिहू शकतो. तर 2 गुणिला 2 चा 3.5वा घात भागीला 2, कारण की हा इथे बेस 2 आहे, म्हणून इथे पण बेस सेम करून घ्यायचा आहे. तर इथे बेस सेम झाला, तर इथे काय होईल? आता 2चा 5वा घात, तर 2 ए गुणिला बी चा घात एम असेल, तर ए चा घातांक एम गुणिला बी चा घातांक एम, याचा अर्थ असा होतो. म्हणून ह्याच्यावरनं 2चा 3.5 घात गुणिला 2चा 3.5 घात भागीला 2चा 5 घात. तर आता गुणिला 2चा 3.5 भागीला 2चा 5वा घात. तर आता ए चा घातांक एम गुणिला ए चा घातांक एन, म्हणजे बेस समान आहे, पाया समान आहे, त्यामुळे जो घातांक आहे यांचा गुणाकार होत आहे इथे. तर हा जो गुणाकार आहे याला कसं सॉल्व्ह करणार? तर ए पाया जशाला तसा ठेवायचा आहे, यांची बेरीज करायची आहे गुणाकाराच्या कंडिशनमध्ये. एम प्लस एन हे घातांकाचे नियम आहेत आणि सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. तर इथे काय करू शकतो आपण? तर 3.5 एक घातांक झाला प्लस दुसरा घातांक 3.5, पाया समान आहे ह्याच्या कंडिशनमध्ये म्हणून. तर 2चा 5वा घात, तर आता 3.7 3.5 प्लस 3.5 म्हणजेच एकंदरीत 7 होतील, म्हणजे 2चा 7वा घातांक भागीला 2चा 5वा घातांक, 2चा 7वा घातांक भागीला 2चा 5वा घातांक. तर ए चा घातांक एम भागीला ए चा घातांक एन असं असेल. तर ह्याच्यामध्ये पण पाया समान आहे, म्हणून पाया समान ठेवायचा आहे. भागाकार आहे इथे, म्हणून ए मायनस एन जो खालचा भाग आहे तो वरती पाठवून मायनस करायचा आहे. म्हणून इथे काय करायचं आहे? 2चा 7वा घातांक वजा हा किती येईल? तर वजा 5 येईल, भागीला काहीच नाही राहणार म्हणजे 1 येईल. तर इथे किती येईल? 2चा 7वा घातांक वजा 5, 7 वजा 5, 7 वजा 5 म्हणजे किती? तर 2 इस टू किंवा भागीला भागीला 1. तर 2चा दुसरा घात म्हणजे किती? तर 4, 4s 1 हे तुमचं गुणोत्तर असेल. ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर आहे. आशा करतो की तुम्हाला हे गणित समजलं असेल. अशाच प्रकारचे गणित आपण इथे घेणार आहोत. आत्तापुरतं एवढंच. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.